नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचे म्हणजेच 18 नोव्हेंबर 2022 रोजीचे आपण जवळपास संपूर्ण महाराष्ट्र भारतातील आपण कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जुन्या कांद्यापेक्षा नवीन कांद्याला मागणी ही मार्केटमध्ये बऱ्यापैकी दिसत आहे. कारण की जुन्या कांद्याचे दर हे फारच कमी झालेले आहे, तरी नवीन कांद्याला ठीकठाक दर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये निघत आहे. तरी मग चला पाहूया उन्हाळ व लाल कांद्याचे आजचे संपूर्ण महाराष्ट्र भारतातील आपण जवळपास कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया. कोल्हापूर या ठिकाणी 5319 क्विंटलची आज आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1500 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2200 रुपयेपर्यंत. तरी खेड चाणक या ठिकाणी 200 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1800 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2200 रुपयेपर्यंत निघालेला आहे. तरी मळवेडा या ठिकाणी 197 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1600 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2200 रुपयेपर्यंत. तरी आपल्याला जुन्नर आळेपाटा या ठिकाणी 14739 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1500 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2210 रुपयेपर्यंत. सोबतच आपल्याला सोलापूर या ठिकाणी लाल कांद्याची 19797 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1400 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 3210 रुपये. सोबतच धुळे या ठिकाणी लाल कांद्याची 1348 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1500 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2000 रुपये. तरी पैठण या ठिकाणी लाल कांद्याची 962 क्विंटलची आज आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 975 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1700 रुपयेपर्यंत. सोबतच संगमनेर ठिकाणी लाल कांद्याची 1150 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1500 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2500 रुपयेपर्यंत. तरी अमरावती या ठिकाणी लोकलमध्ये 510 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 2000 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 3000 रुपयेपर्यंत आज निघालेला आहे. तरी सांगली या ठिकाणी आपल्याला लोकलमध्ये 3282 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1400 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2300 रुपयेपर्यंत. तरी पुणे या ठिकाणी 11777 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1400 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2100 रुपयेपर्यंत. तरी पुणे मोशी या ठिकाणी 163 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1150 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2000 रुपयेपर्यंत निघालेला आहे. तरी कामठी या ठिकाणी लोकल कांद्याची 25 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1400 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1600 रुपयेपर्यंत आज कामठी या ठिकाणी निघालेला आहे. सोबतच संगमनेर या ठिकाणी 1 नंबरच्या कांद्याची 2300 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1675 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1851 रुपये. तरी येवला या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 7000 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1000 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1826 रुपये निघालेला आहे. तरी येवला अंदरसोल या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 2000 क्विंटलची आवक आज आपल्याला दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1150 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1780 रुपयेपर्यंत. तरी नाशिक या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 2365 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1300 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1700 रुपयेपर्यंत निघालेला आहे. तरी लासलगाव ठिकाणी उन्हाळ कांद्याची 6300 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1600 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा फक्त 1800 रुपयेच निघालेला आहे. तरी लासलगाव निफाड्या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 2190 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1155 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1600 रुपयेपर्यंत निघालेला आहे. तरी विंचूर या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 13155 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1500 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2000 रुपयेपर्यंत निघालेला आहे. सोबतच मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 10000 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1325 निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2152 रुपयेपर्यंत. तरी कळवण या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 6900 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1200 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2035 रुपयेपर्यंत निघालेला आहे. तरी चाळीसगाव ठिकाणी उन्हाळ कांद्याची 900 क्विंटलची आवक आज आपल्याला दाखल झालेली पाहायला मिळाली आहे. तरी त्याला सरासरी बाजारभाव हा 900 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1300 रुपयेपर्यंत. तरी चांदवड या ठिकाणी उन्हाळ कांद्याची आज आपल्याला 5200 क्विंटलची आवक दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1100 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1750 रुपये. तरी मनमाड या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 3500 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1300 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1980 रुपयेपर्यंत निघालेला आहे.
सोबतच कोपरगाव ठिकाणी उन्हाळकालीची 5160 क्विंटलची आवक देखील झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1400 रुपयापासून जास्तीत जास्त बाजारभाव हा 2270 पर्यंत निघालेला आहे. सोबतच कोपरगाव ठिकाणी उन्हाळ कांद्याची 1500 क्विंटलची आवक आज देखील झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1180 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1475 पर्यंत निघालेला आहे. सोबतच आपल्याला पिंपळा बसवंत या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 17750 क्विंटलची आवक देखील झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1651 रुपयापासून जास्तीत जास्त बाजारभाव हा 2325 रुपये निघाला आहे. तरी पिंपळा बसवंत सायखेडा या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 2140 क्विंटलची आवक देखील झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1100 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 1600 रुपये. तरी पारनेर या ठिकाणी उन्हाळ कांद्याची 5590 क्विंटलची आवक देखील झाली होती. त्याला सरासरी बाजारभाव हा 1350 रुपये निघाला, तरी जास्तीत जास्त बाजारभाव हा 2100 आज पारण्याच्या ठिकाणी निघालेला आहे. चित्र मित्रांनो, आज जर उन्हाळ कांद्याचे दर बघितले तर उन्हाळ कांद्याचे दर हे फारच कमी पाहायला मिळाले आहे. त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला लाल कांद्याचे दर आपल्याला थोडेफार बरे बघायस मिळाले आहे. त्याला मागणी थोडीफार बरी दिसून आलेली आहे. तर मग धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझ्या श्रवंत भेटल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.